नमस्कार. अर्चना सिंपल किचन रेसिपीज या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. पण त्याआधी आपण माझं चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तिळाच्या लाडूंसाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो सफेद तीळ घेतलेत, अर्धा किलो चिक्कीचा गूळ आहे, 100 ग्रॅम शेंगदाणे मी कूट करून घेतलाय जाडसर, अर्धा चमचा वेलची पूड घेतले आणि 2 चमचे साजूक तूप घेतले. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ते आपण हे तीळ भाजून घेऊया. मी पॅन ठेवलाय. पॅन आपला गरम झालाय. आता गॅस बारीक करूया आणि मंद आचेवर तीळ भाजून घेऊया. तीळ आपले आता चांगले भाजून झालेले आहेत. ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घातलंय. आणि हा बारीक चिरून घेतलेला चिक्कीचा गूळ घालूया आपण. गॅस मी स्लोच ठेवलेला आहे. आपल्याला स्लो गॅसवर गूळ वितळवून घ्यायचा आहे. आपला आता गूळ वितळून तयार झालेला आहे. आपल्याला एकदम कडक पाक बनवायचा नाही आहे, कारण लाडू मध्ये एकदम कडक होतील. आपल्याला नरम साधारण लाडू बनवायचे आहेत. तर हा मी पाण्यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि हा असा नरम झालेला आहे. कडक पाक नाही बनवायचा, गोळीबंद पाक बनवायचा नाही आपल्याला, नरम पाक बनवायचा आहे असं. आता आपला गुळाचा हा पाक तयार झालेला आहे. आपण त्यात तीळ घालूया. शेंगदाण्याचा कूट घालूया आणि ही वेलची पावडर पण घालून घेऊया. आणि हे आता पटापट हलवून आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच लाडू बांधायचे आहेत. थंड झाल्यानंतर त्याचे लाडू वळणार नाहीत, त्यासाठी घाई करून गरम गरमच लाडू बांधायचे आहेत. आपण आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू वळायला घेऊया. मिश्रण खूप गरम आहे. थोडंसं हाताला असं व्हायचं. याच्यातला थोडासा गोळा घेऊन हे लाडू गरम असतानाच बांधायला पाहिजे. गार झाल्यानंतर काय वळता येणार नाही, त्यासाठी पटापट घाई करून
याप्रमाणे आपण सगळे लाडू वळून घेऊया. या संक्रांतीला तुम्ही अशा प्रकारे घरी तिळाचे लाडू बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लवकरच पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.